तर प्रथमेश दादांनी मध्ये प्रथमेश लगाट्यांच्या इथे होते लगाटे. कोकणात. अच्छा हा अरे तो लिटिल चॅम्पच आहे हा. सारेगमपचा. तो तर दादा तर त्यांनी एक पद म्हटलं म्हणजे कीर्तनाच्या मध्ये कुठलं म्हटलं माहितीये तुला? प्रभू रामाने म्हण ना दर्शन द्यावे. जरासं म्हण ना म्हणजे आम्हाला कळेल ना. प्रभु रामाने दर्शन द्यावे, प्रभु रामाने दर्शन द्यावे, गातो मुखी हरिनाम हरिनाम, गातो मुखी हरिनाम, अंतरी माझ्या रात्रंदिन तो वास करील श्रीराम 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 प्रभु श्री